नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मालवणात नौका झाली पलटी, एक मच्छीमार बेपत्ता, दोघे सुखरूप. वीज समस्या संपता संपेना आणि नवीन GRनं ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, आमदार शेखर निकम यांचा सभागृहात आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. गावागावात जाऊन काही जण पैशांच्या जोरावरती कार्यकर्ते विकत घेण्याचा माज दाखवत आहेत. तो माज उतरवण्याचं काम आम्ही केलं, अशी प्रतिक्रिया भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी दिली आहे. चिंदर ग्रामपंचायत उपसरपंच निवडीनंतर चिंदरकर बोलत होते. पाहूयात. सर्वात प्रथम त्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने नेहमी म्हणतो श्री माऊली श्री रामेश्वर त्यांना वंदन करतो. आणि चिंदर गाव हा मालवण तालुक्यातील भौगोलिक क्षेत्र त्याचं मोठं असा असलेला मोठा गाव आणि ह्याची उपसरपंच निवडणूक आज होती. आणि ह्या सगळ्या निवडीमध्ये ती पहिल्यापासून बिनविरोध व्हावी, म्हणजे हा माझा मी तालुका अध्यक्ष होतो म्हणून बिनविरोध व्हावे अशी माझी अपेक्षा होती. आणि हे सगळं माझ्या मी सदस्यांशी बोललो होतो, सगळ्यांनी चर्चा केली होती. आणि त्याच्यात या गावामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळं राजकारण आणता म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सध्या जे काय राजकारण चालू आहे या तालुक्यात तालुक्यात आणि या ठिकाणी तालुकाध्यक्ष भाजपचा म्हणून मला घेरण्याचा प्रयत्न केला. हे घेरण्याचा प्रयत्न झाला. आता मी शिंदे गटाने केला किंवा अन्य कोणी केला असं मी समजणार नाही, परंतु ज्याला सत्तेचं सोडा, पण ज्यांच्यामध्ये पैशाचा माज आला आहे आणि गावागावात जाऊन आम्ही प्रत्येक गावातील भाजपच्या गावातील लोकांना विकत घेऊ शकतो अशा लोकांचा जो माज चढला होता तो चालू आहे, तो माज उतरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. म्हणून या ठिकाणी मी सांगतो की हे सगळं मी निमित्त आहे. भारतीय जनता पार्टीचं आहे. महेंद्र जे आता जे बसलेले चव्हाण माझ्या मांजरे घरी माझ्या डाव्या बाजूला बसलेले हे ते काँग्रेसचे आहे. परंतु ज्यावेळी पहिल्या वेळेला आपण ग्रामपंचायत सुरुवातीला बसलो 2021मध्ये, तेव्हा हे पूर्णपणे गाव विकास आघाडीचं पॅनल होतं. त्यावेळी 5 आमचे 6 आणि त्यांचे 5 होते. त्यावेळी हे ठामपणे आमच्या पाठीशी राहिले आणि त्यावेळी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करत त्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला होता, कसल्या विना अट दिला होता. आणि ते आमचे रामेश्वर विकास आघाडी गावचं पॅनल होतं ते. आणि त्यांना पण या ठिकाणी आपण सध्या त्यांना पूर्णपणे हे केलं. त्यानंतर हे आमच्या सध्या सरपंच आहेत, माझ्या दोन्ही सरपंचांच्या मध्ये मी बोलतो आहे, मला माझी जाण आहे. परंतु मला खेदाने सांगावं लागतं की आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं काम जे सुरू आहे ते अतिशय वाईट आहे, निंदाजनक आहे. मी माननीय राणेसाहेब, मी माननीय निलेश राणेसाहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय नितेश राणेसाहेब पालकमंत्री आणि माननीय प्रभाकर सावंत यांनाही मी सांगणार आहे ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ज्या लोकसभेमध्ये, ज्या विधानसभेमध्ये, या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं त्याच कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं जे काम जे कोणी करत आहेत, या ठिकाणी माननीय निलेश राणेसाहेबांना विनंती करतो. मी माननीय आमचे कोकणचे नेते आमचे दादा राणेसाहेबांना विनंती करतो, माननीय पालकमंत्री नितेश राणेसाहेबांना विनंती करतो आणि माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांनाही विनंती करतो, जिल्हाध्यक्ष प्रभाग यांना विनंती करतो की आगामी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, ह्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला एकसंघ लढायच्या असतील, भारतीय जनता पार्टी म्हणून काय महायुतीमध्ये लढायचं असेल तर आपसात जे काय कार्यकर्ते भिडवण्याचं काम जे कोण करत आहेत त्याच्यात ही नेते मंडळी लक्ष येतील असं मला वाटतं. कदाचित मी असं बोललो जाहीर प्रेस म्हणून माझ्या तालुकाध्यक्ष म्हणून कारवाई होईल असंही मला समजा झाले, तर मी कधी पद आणि पैसा याच्याकडे कधीच बघितलं नाही. मी विकला गेलो नाही आणि मी सांगतो की माझ्या वैशिष्ट्य सांगतो की माझ्या गावातले लोकसुद्धा विकले गेले नाहीत. मला अभिमान आहे, मी या चिंदर गावचा आहे. आणि हे सांगतो जर असं भारतीय जनता पार्टीच्या अंगावरून आलं तर अशा युती आघाडी होतील. परंतु ह्या गोष्टी
आम्ही भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून मी तर सहन करणार नाही। यापुढे अनेक गोष्टी घडतील म्हणून माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी करून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आज त्या ठिकाणी उभाटाचे दाखवले जातात अनेक गावामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते घेऊन जे का अंगावर सोडण्याचं काम चालू अक्षय दुर्दैव आहे। तरी माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे तुम्ही वेळीच लक्ष घाला, अन्यथा या कार्यकर्त्यांची जर मने दुखावली गेली तर हे युती म्हणून एकत्र येणार नाही किंवा महायुती म्हणून एकत्र राहते असं पाडापाडीचं राजकारण करतील। आणि त्याही पहिले सांगतो जर मने दुखावली तर 2029ला तर आमचं स्वप्न आहे महायुती म्हणून परत सतत याचं हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर सुद्धा ह्या कार्यकर्त्यांची मनं दुखवता कामा नये। ही सर्वस्वी जबाबदारी आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची आहे। मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तळमळीने बोलतो, मला जाण आहे मी काय बोलतो, मी सुज्ञ कारण गेली 35 वर्ष राजकारण आहे, पण माझ्या गावामध्ये मला कोणी घेरण्याचा प्रयत्न केला किंवा मला घेरण्याचा, मी ज्यावेळी ह्या राजकारणात पडलो तेव्हा डोक्याला कपन आणि घरात तुळशी पद्धतीवर बाहेर पडलेला माणूस आहे। मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही आणि म्हणून मी एक म्हणतो याच्यातून चांगल्या प्रकारचा मेसेज जाईल। माझ्या लोकांना विनंती करतो, एक हाती हा आमचा विजय गेला आहे, एक हाती सगळ्या प्रकारचा वापर झाला। मी यथावकाळ जर कोणी ह्याच्यावर प्रेस दिली तर मी अजून निश्चित बोलेन, परंतु मी हात जोडून माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना मी विनंती करणार आहे की ह्या तुम्ही वेळेत जर थांबवलं नाही तर हे सगळे कार्यकर्ते आपसात भिडतील, युती दुभंगली जाईल आणि त्याचा फायदा फक्त फायदा हा शिवसेना उभाटा गटाचाच होईल आणि तो भविष्यातला फायदा हा हे वैभवने आता ज्या पद्धतीने राजकारणात त्यांचा होईल आणि होता कामाने ह्या दृष्टीने जे असेल ही चपराक आहे ते माझ्या माहिती आणि ह्याच्यातून चांगलं निष्पन्न अशी मी अपेक्षा व्यक्त करतो। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना जिल्ह्याचा विकास आणि जनतेचा विकासामध्ये रस नसून ते आज या ठिकाणी परप्रांतीय लोकांना मध्ये टक्कर असून दे कन्सल असून दे हे सर्व लोकांना या ठिकाणी आणून ज्या गरीब जनतेच्या जागा लुबाडण्याचं काम एक डॉक्टर करतो आहे त्या डॉक्टरला पाठिंबा पालकमंत्र्याचा आहे। या डॉक्टरच्या माध्यमातून दाभोसमध्ये पण झालेल्या जी केस झाली ती महिला परप्रांतीय महिला आणल्या गेल्या, त्या महिला त्या असलेल्या डॉक्टरनी आपल्या सहकारीच्या नावावरती एक 7 कोटीची जागा खरेदी केली आणि ती 14 कोटीला विकली आणि त्या 7 कोटीचं कर्ज जिल्हा बँकेने त्यांना दिलेलं आहे। अशा पद्धतीने तिथे येऊन त्या असलेल्या लोकांना दादागिरी करणं स्थानिकांना आणि त्या स्थानिकांना दादागिरी केल्यानंतर त्या स्थानिक लोकांच्या पाठीमागे उभं राहण्यापेक्षा परप्रांतीयांच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं पालकमंत्र्यांना पसंत केलेलं आहे। पालकमंत्री सर्वच ठिकाणी जिल्ह्यातल्या आज एक आठवण होते आमचे जुने जिल्हाप्रमुख डी देसाई यांनी एक जाहिरात दिली होती की जिल्हा विकणे आहे, ते पालकमंत्री सध्या काम करत आहेत, जिल्हा विकायला पुढे येत आहेत। प्रत्येक ठिकाणी त्यांची असलेली अंतर्गत त्यांची जी असलेली भागीदारी ही सर्व आता जनतेमध्ये आता पसरत चाललेली आहे। मग तो सासोली असून दे की दोडामागच्या जागा असून दे, प्रत्येक ठिकाणी डॉक्टर आणि डॉक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी केले जातात आणि त्या माध्यमातूनच डॉक्टरच्या सहकाऱ्यांच्या नावाने कर्ज दिली जातात आणि मोठमोठी कर्ज परप्रांतीयांना दिली जातात। जिल्ह्यातल्या असलेल्या सर्वसामान्य नागरिकांना कर्ज देताना जिल्हा बँकेला त्या असलेल्या नागरिकांना फेऱ्या माराव्या लागतात, पण यांना कर्ज सहजगत्या दिली जातात। त्यांची जर कोटी बिनशेती होत नसेल तर त्या यांना दबाव आणला जातो, त्या ठिकाणी कोणते नियम बघितले जात नाही, पण त्या सर्व गोष्टीची माहिती आम्ही गोळा करतो आहोत। ती माहिती गोळा करून आम्ही असलेल्या कोर्टात तरी जाऊ किंवा लोकयुक्ताकडे जाऊ आणि अशा पद्धतीने जे जिल्ह्यामधल्या असलेल्या गैरधंदे झालेले आहेत त्याच्यावरती पण पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष चाललेलं आहे। कोणत्याही प्रकारच्या असलेल्या आज गांजा असून दे, चरस असून दे किंवा या व्यसनं ही तरुण पिढी आता तिथे चाललेली आहे, मटक्यावरती चाललेली आहे, ऑनलाईन जुगारावरती चाललेली आहे, पण पालकमंत्री त्याच्याकडे दुर्लक्ष देत आहेत। एवढंच नव्हे तर पालकमंत्री जिल्ह्यात येतात, हायवेवरून फिरतात, पण हायवेतले खड्डे पालकमंत्र्यांना दिसत नाही, तिथे डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे। कारण पालकमंत्री कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे। जिल्ह्यातल्या जनतेचे पालकत्व स्वीकारलं आहे की या परप्रांतीयांचं पालकत्व स्वीकारलं हेच आता कळत नाही। ठेकेदारांना पालकमंत्री कधीच काही बोलणार नाही, कारण पालकमंत्र्यांनी
ठेकेदारांकडून पालकमंत्र्यांनी टक्केवारी घेतलेली असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं त्याच्यात सुखदुःख नाही आहे. जनतेचे पैसे आले, आपली दक्षिणा मिळाली की माझं काम झालं, हे पालकमंत्र्यांचं तत्त्व आहे. आणि अशाच पद्धतीने जिल्ह्यातल्या आज आरोग्याच्या बाबतीत त्यांचेच असलेले बंधू जे शिंदे गटामध्ये आहेत त्यांनी आरोग्याच्या बाबतीत सभागृहात मांडावं आणि पालकमंत्र्यांनी जिल्ह्यात आपल्या कारकिर्दीत एकदाही आरोग्याची बैठक घेऊन जिल्ह्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवत नाहीत. कारण जिल्ह्यातले सर्व पेशंट गोव्याला रिफर करतात असे त्यांचे भाव सांगतात. त्याचप्रमाणे MSCBच्या बाबतीत पण वीज वितरणाच्या बाबतीत सर्व जनता ठिकठिकाणी आंदोलन करते. तिथे भाजपचे पण कार्यकर्ते आंदोलन करत आहेत, पण त्या आंदोलनाची दखल पालकमंत्री कधी घेत नाहीत. पालकमंत्री फक्त जनता दरबार आणि काहीतरी जनतेचं काहीतरी करायचं अशा प्रकारचे फार्स करतात, पण जनतेचे प्रश्न सुटले जात नाहीत, जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळत नाहीत. पालकमंत्री फक्त अशाच ह्या घोषणाबाजी करून म्हणजे केसरकरांपेक्षा आता पालकमंत्र्यांच्या घोषणा मोठ्या होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे पालकमंत्री जिल्ह्याचा विकासाकडे दुर्लक्ष करत आहेत. आणि पालकमंत्र्यांना जे दोन भाऊ ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांच्यात पोटसुळू काय आला कोण जाणे, पण ह्याच पालकमंत्र्यांनी राज ठाकरेंना आपल्या वडिलांना निवडून आणण्यासाठी सभा घ्या म्हणून सांगायची पाळी आली होती, निमंत्रण दिलं होतं. आणि आपले वडील निवडून आल्यानंतर राज ठाकरेंचे आभार मानले. त्या राज ठाकरेंवरती बोलतात म्हणजे किती हे राणे कुटुंब कृतज्ञ आहे. जे बाळासाहेबांचे झाले नाहीत, जे शिवसेनेचे झाले नाहीत, ते कोणाचेच होणार नाहीत. त्या जनतेने पण लक्षात ठेवलं पाहिजे, जे निवडून देता ते तुमचे कधीच होणार नाही. ते स्वतःचं सर्व बघण्यासाठीच करतील. भविष्यात या जिल्ह्यात जे राणेंनी कोणत्याही प्रकारचा कारखाना किंवा कोणत्याही प्रकारचा रोजगाराचा कार्यक्रम आणले नाहीत, ते हेही पालकमंत्री असं काही करणार नाहीत. फक्त पालकमंत्री बोल बच्चन आणि बोलका पोपटसारखा बोलत जातात, बाकी काही करत नाही. मला वाटतं असं गाव नाही आहे की ज्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नाही. अत्यंत सक्षम संघटक या तालुक्यामध्ये आपला आहे आणि त्याचा अनुभव आपल्याला गेले 20-25 वर्ष येतो. म्हणजे मी मगाशीच सांगितलं की यशाची चटक लावणारा हा तालुका आहे. त्यामुळे सुधीरजी तुम्ही काळजी करू नका. आमच्या बरोबर कोणी येऊ अगर कोणी नको येऊ, आम्ही या तालुक्यामध्ये घवघवीत यश मिळवणार. कारण मला माहिती आहे की इकडच्या या ग्रामपंचायती आहे, त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण कशी चुरशीची फाईट आपण दिली होती. म्हणजे मागच्या विधानसभेच्या म्हणजे अगदी 14 पासूनचा जर आपण विचार केला तर अशी कुठली विधानसभेची निवडणूक नाही आहे की ज्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला या तालुक्यामध्ये आघाडी मिळाली नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला आघाडी मिळाली, प्रत्येक वेळेला आपण लीड या तालुक्याने दिलेला आहे. त्यामुळे अशा तालुक्याचे तुम्ही सगळे कार्यकर्ते आहेत. माझी छोटीशी अपेक्षा आहे, म्हणजे खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी मी या ठिकाणी आलो. आपलं संघटन खूप मजबूत आहे, कार्यक्रमावर कार्यक्रम आपले होतात. मला असं वाटतं की त्याचा उल्लेख सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी केला आणि त्याचा आग्रह मी महेश करत असतो की आपले 57 बूथ आहेत, 57 बूथवर आपल्या बूथ समिती आहेत आणि पुढची नवरात्री नंतरची लढाई जी आहे ती जिल्हा परिषद पंचायत समितीची आपल्याला लढायची आहे. आणि त्या लढाईसाठी आपल्याला सज्ज व्हायचं असेल तर बूथ स्तरावर काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की बूथ स्तरावर काम करणं म्हणजे जसं या तालुक्याच्या बैठकीसाठी आपण एकत्र येतो आहोत आणि तालुक्याची बैठक जशी करतो आपण जिल्ह्याच्या बैठकीला तालुक्याचे कार्यकर्ते जातो, तशी पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्या प्रत्येक बुथची बैठक झाली पाहिजे, प्रत्येक गावाची बैठक झाली पाहिजे. आणि मी एवढ्यासाठी म्हणतोय की या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार कसा निवडतो याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि जर उमेदवार आपण खालून जर निवडला
आपल्या बूथवरच्या बैठका झाल्या आणि बूथवरच्या प्रश्न घेऊन आपण समजा उमेदवार निवडला तर आपल्याला चांगलं यश मिळेल. मला असं वाटतं की अशा प्रकारचं नेटवर्क, अशा प्रकारचा प्रयोग करणारा जिल्ह्यातला पहिला तालुका दोडामार्ग तालुका होणार आणि मला खात्री आहे की या प्रयोगामध्ये ते 100% यशस्वी होतील. कारण भारतीय जनता पार्टी निवडणुकीत यश मिळवतं ते मसल पॉवरवर नाही, पैशाच्या जोरावर नाही, आपल्या संघटनेच्या ताकदीच्या जोरावर यश मिळतं. आणि म्हणून आपली गटपट रचना स्ट्रॉंग असल्यामुळे आपल्याला प्रत्येक निवडणुकीत यश मिळतं. त्यामुळे माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या प्रवेशाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना आहे की पुढचे 2 महिने जे आहेत ते 2 महिने आपण बूथ स्तरावर काम करूया. तालुक्याची बैठक नाही झाली तर पण बूथच्या बैठका, जिल्हा परिषदेच्या बैठका, पंचायत समितीच्या बैठका, खाली घरोघरी संपर्क, या सगळ्या गोष्टी आपण जोरात करू, जोमाने करू आणि येणाऱ्या नवरात्रीनंतरच्या दिवाळीपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश या तालुक्यामध्ये आपल्याला स्वबळावर मिळावं अशी मी ईश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करतो. जोपर्यंत संघटना वाढीचा विषय असतो तर आपलं स्वबळ वाढवण्यासाठी संघटनेचं सगळं काम कायम चालू असतं. आणि तुमच्या डोक्यात जो प्रश्न आहे की महायुती, आघाड्या, ह्या सगळ्या विषय निवडणुकीपुरता मर्यादित असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी अशी संघटना आहे आणि ज्याचं देशभर अशा पद्धतीचं संघटन आहे की स्वतःचे नोंदणीकृत त्यांचे 15 कोटीपेक्षा जास्त सदस्य आहेत. जिल्ह्यामध्ये सुद्धा 3.5 लाख सदस्य आहेत. त्यामुळे आपण संघटना वाढण्यासाठी स्वबळ हाच विषय असतो. आणि जोपर्यंत संघटना वाढवण्यासाठी प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचं 51% मताधिक्य होईल इथपर्यंत स्वबळाच्या तयारी आपण करतो आणि त्याचा प्रत्यय आपल्याला लोकसभा आणि विधानसभेमध्ये आलेलाच आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की माझी जिल्हाध्यक्षपदाची 2 वर्ष पूर्ण होत आली आहे. इथे कुठल्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये गट नाही. विरोधी पक्षाची माणसं असतात की अशा पद्धतीचा गट आहे, अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करतात आणि गैरसमज करतात. तुम्ही 2 वर्षामध्ये बघितलं असेल, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, पदवीधरची निवडणूक, आमचं सगळी अभियानं आणि ह्या सगळ्या बैठका, यामध्ये सगळेजण जे आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत ते सगळेजण एकच व्यासपीठ शेअर करताना दिसतात. आणि जो काय निकाल मिळतो त्यातनं कधीही कुठे सिद्ध होत नाही किंवा कुणाच्याही आमच्या मनात काय असं नाही की ते 2 गट आहेत. एकनाथ नाडकर्णी यांनी एक वेगळा मेळावा घेतलेला होता आणि त्यांनी मागणी केली होती. एकनाथ नाडकर्णी हे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते होते. निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही गोष्टी असतात, पक्षशिस्तीचा भाग असतो, त्याच्यामुळे थोडेसे ते आमच्यापासून त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये लांब होते. आमच्या आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या कामाविषयी आमच्या मनात कुठलाही विषय नाही. आणि त्यांनी घेतलेला मेळावा असा नाही ते पक्षात यावेत किंवा पक्षात सक्रिय व्हावे, यासाठी काही कार्यकर्त्यांनी आग्रह धरला असेल आणि त्यानिमित्ताने बैठक झाली असेल. वरिष्ठ पातळीवर याचा योग्य तो विचार केला जाईल. भारतीय जनता पार्टीचं असं आहे की एकही आपला कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीच्या मुशीत तयार झालेला आहे तो भारतीय जनता पार्टीतून लांब जाता नाही. पण त्याचबरोबर पक्षशिस्त ही सुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे अशा काही गोष्टी असतात. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता जोडणारी पार्टी. थँक्यू. त्याचप्रमाणे मध्ये जो कार्यकर्ता प्रमुख असतो आणि काम करत असतो त्याला तिथल्या अडचणी माहीत असतात. गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला गावातले काही अडचणी असतात त्या माहीत असतात. तसं तालुक्याच्या वतीने त्यांच्या अडचणी आहेत त्या सगळ्यावर सुद्धा निराकरण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची वरिष्ठ मंडळी करतील. आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीचा पुन्हा त्रास होणार नाही किंवा अशा पद्धतीला सामोरं जावं लागणार नाही याची काळजी आम्ही घेतो.
चिंदर ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्रीदेव रामेश्वर ग्रामविकास आघाडी चिंदरचे महेंद्र मधुकर मांजरेकर हे विजयी झालेत. उपसरपंच दीपक सुर्वे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. त्या जागी महेंद्र मांजरेकर यांची निवड झाली आहे. सरपंच नम्रता महांकाळ यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामपंचायत अधिकारी भगवान जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपसरपंच पदासाठी महेंद्र मांजरेकर यांच्यासह शशिकांत नाटेकर, केदार परोळेकर यांनी उमेदवारी अर्ज भरले होते. मात्र निवडणुकीपूर्वी केदार परोळेकर यांनी आपला अर्ज मागे घेतला. गुप्त मतदान प्रक्रिया पार पडली. ग्रामपंचायतच्या 9 सदस्यांनी त्यासाठी मतदान केलं. महेंद्र मांजरेकर यांना 6 मते तर शशिकांत नाटेकर यांना 2 मते पडली तर 1 मत बाद झालं. या निवडीनंतर बोलताना उपसरपंच महेंद्र मांजरेकर आणि भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर काय म्हणाले पाहूयात. आज या ठिकाणी उपसरपंचाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये आम्ही 2021मध्ये रामेश्वर विकास आघाडी म्हणून या नावाने ही निवडणूक एका छत्राखाली निवड लढवली होती आणि पक्षविरहित होती आणि आजही ती आमच्या आभारीत आहे. आणि अचानक 6 महिन्यात हे जे राहिलेले आहे त्या 6 महिन्यामध्ये ही जी उपसरपंच जे सुर्वे आहेत दीपक सुर्वे यांनी राजीनामा दिल्यामुळे डेमोक्रेटिक्स आणि त्यामुळे आमच्या आघाडीचे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत ज्या ठिकाणी आघाडी यांनी निर्माण केले, उदाहरणार्थ आमचे धोंडी चिंदरकर, संतोष गावकर, त्यानंतर महेश मांजरेकर आणि आमचे इतर सर्व सन्माननीय आणि आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते. त्यांनी एक मुखाने मला या ठिकाणी 6 महिने का असना परंतु संधी दिली आणि आम्ही गेली 4.5 वर्ष या सभागृहात बसताना कोणताही पक्ष आणला नाही. गाव विकास हेच आमचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून आणि दूरदृष्टीने या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेले आहेत. राहिलेल्या 6 महिन्यात सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचा आमचा परफॉर्मन्स दाखवू आणि हा गाव मालवण तालुक्यात सर्वात मोठा गाव असून हा विकासभिमुख असावा हे आमचं स्वप्न आहे. या ठिकाणी आमचं तलाव आहे, या ठिकाणी आमचं भगवनगडसारखं एक चांगलं ऐतिहासिक स्थळ आहे, तो विकसित करण्यात आम्ही आणि शासनाकडनं तो निधी आणून या ठिकाणी चांगलं विकसित गाव म्हणून हे या ठिकाणी आमचं करण्याचं स्वप्न आहे आणि ते आम्ही एकजिन्सीपणाने आम्ही ही टीम पुढेही साकार करू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. रामेश्वर विकास आघाडी म्हणून 2021 साली जी आम्ही समविचाराचे लोक एकत्र येऊन गावाची विकास हा संकल्प मनात घेऊन आम्ही या ठिकाणी जी विकास आघाडी निर्माण केली. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये 4.5 वर्ष सातत्याने चांगल्या प्रकारचं आमच्याकडे एक जिन्सी काम चालत होतं आणि अचानक त्या ठिकाणी एक आमच्या विकास आघाडीतील पॅनलमध्ये एका व्यक्तीला 6 महिने वेतन करायचे आणि त्यांना द्यायचं असं ठरवलं गेलं. परंतु मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ती व्यक्ती जी होती ती दुसरीकडे गेल्यामुळे ही निवडणूक अपरिहार्य झाली, नाहीतर ती बिनविरोधच होणार होती आणि त्यामुळे या ठिकाणी मला जी संधी दिली गेली मी कोणती अट 5 वर्ष टाकली विना अट मी 5 वर्ष पाठिंबा दिला होता रामेश्वर विकास आणि कोणती अपेक्षा केली नव्हती पदाची. परंतु मला या सर्व जे मान्यवर आहेत यांनी मला विनंती केली आणि त्या विनंतीचा मान मी ठेवला आणि गावाचा विकास काहीतरी चांगल्या प्रकारे होईल अशी त्यांची एक संकल्पना आहे, त्यांच्या मानसिकता आहे आणि त्यामुळे मी ती उपसरपंच हे पद त्यांचं स्वीकारलेलं आहे आणि गावासाठी पूर्ण वेळ देऊन मी योग्य न्याय देऊ. 15 मार्च 2024 रोजी लागू झालेल्या नवीन संच मान्यतेच्या शासन निर्णयामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण कोकणातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण धोक्यात आले आहे असा गंभीर आरोप करत आमदार शेखर निकम यांनी विधानसभेत सरकारकडे याबाबत जोरदार आवाज उठवला आहे. पाहूयात. माझा जरा प्रश्न जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांशी निगडीत आहे. विशेषतः 15 मार्च 2024ला जो नवा GR झाला त्या निकषानुसार शाळातल्या शिक्षकांची संच मान्यता होणार आणि ह्या संच मान्यतेमुळे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये किमान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 800 शिक्षक सरप्लस होणार आणि वाड्या वस्त्यावरच्या शाळा पूर्णपणे बंद होणार आहेत. आमच्याकडे एक वाडी ते दुसरी वाडी गावामध्ये जात असताना किमान 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. इथं आमचे पालकमंत्री देखील बसलेले आहेत, त्यांनी देखील तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या मुलांना अस्वस्थ केलेलं आहे. तर माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही मागणी आहे की नवीन संच मान्यतेचं जे धोरण आहे आपलं 15 मार्चचं ते रद्द करून 8 जानेवारी 2016चा GR होता त्या पद्धतीने संच मान्यता विशेषतः व्हावी. हे जर केलं नाही तर माध्यमिक शाळा जवळजवळ रत्नागिरीमधला विचार केला तर 61 माध्यमिक शाळा बंद पडणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचा जर विचार केला तर 43 शाळा एक शिक्षिकी होणार आहेत.
म्हणजे एका बाजूला आपण हिंदी शिकवावं, मराठी शिकवावं की इंग्लिश शिकवावं ह्या वादात आहोत, आणि एका बाजूला आमच्याकडे कुठच्याही शाळेत एकही शिक्षक नसलेल्या शाळा चालवायच्यात. तर कशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढं जायचं? म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढंच जाऊ नये. इथं पालकमंत्री महोदय बसलेत, ते जिल्हा परिषदेच्या शाळेतले आहेत, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत. त्यावेळी आम्हाला कलेचा शिक्षक होता, पीटीचा शिक्षक होता. आज हे सगळे शिक्षक रद्द होत आहेत आणि ग्रामीण भागातल्या शाळांचा दर्जा वाढला पाहिजे अशी जर भूमिका असेल तर हा तातडीने नव्या निकषाचा संच मान्यतेचा निर्णय शिक्षण मंत्री महोदय दादा भुसे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. तर माझी ह्या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की हा निर्णय रद्द करून जुन्या पद्धतीने संच मान्यता किमान कोकणासाठी तरी व्हावी अशी माझी आग्रही मागणी आहे. आतापर्यंत आम्ही खासदार झाल्यापासून हे काम सुरू केलं. कृषी विज्ञान केंद्र पहिलं स्थापन केलं. त्याचा फायदा असा आहे की कृषी विज्ञान केंद्रातले हे अधिकारी सगळे प्रत्येक गावात पोचतील आणि जे तंत्रज्ञान सरकारने निर्माण केलेलं आहे, विद्यापीठांनी निर्माण केलेलं आहे, ते प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. जसा रानटी जनावरांचा जो उपद्रव आहे तो आता वाढतच चाललेला आहे. आम्ही ह्यावर अनेक गोष्टी केल्या आहेत, त्याबद्दलही आपल्याला बोलणार आहोत. म्हणजे रानटी जनावरांपासून शेतकऱ्यांना उपद्रव होऊ नये आणि त्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने आणि आम्ही, त्याची चर्चा होणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीमाल प्रक्रिया उद्योग हा मोठ्या प्रमाणात सुरू झाला पाहिजे जिल्ह्यात. म्हणजे रोजगाराचा जो प्रश्न आहे तो मिटेल. ह्या 3 गोष्टीवर आम्ही भर दिला आणि कृषी विज्ञान केंद्र ह्या बाबतीमध्ये अनेक काम करत आहे. त्याची माहिती शेतकऱ्यांना पोचली पाहिजे, युवकांना पोचली पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही एक कार्यक्रम उभा केला आहे, समृद्ध आणि आनंदी गाव. प्रत्येक गावामध्ये आता 90 गावांना आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेल्या आदेशाप्रमाणे सगळे सायंटिस्ट घेऊन 90 गावामध्ये आम्ही भेटी दिलेल्या आहेत. कृषी विज्ञान केंद्र ह्याच्यात लीड घेतलं. त्याचप्रमाणे नैसर्गिक शेती आम्ही 8 वर्षापासून सुरू केली. त्याला बराच विरोध झाला. सेंट्रल गव्हर्नमेंटनेही विरोध केला, विद्यापीठानेही विरोध केला, पण अल्टिमेटली आम्ही हा कार्यक्रम प्लॅनिंग कमिशनचे राजीव जे होते त्यांच्याकडे घेऊन गेलो. आता केला KVK करू शकत नाही या गोष्टी. ह्या मंडळींना हे फार तेवढं माहिती नव्हती म्हणून तेवढे इंटरेस्टेड नव्हते. पण आम्ही जोरदारपणे ही चळवळ राबवली आणि आता सेंट्रल गव्हर्नमेंटनी मंजूर केल्यानंतर, स्टेट गव्हर्नमेंटने केल्यानंतर अधिकृतपणे गावागावात पोचवण्याचं काम आम्ही नैसर्गिक शेतीचं करत आहोत. हे फार मोठं काम आमच्या हातून झालेलं आहे KVK कडून की नैसर्गिक शेती ही अधिकृत सरकारी धोरण केलेलं आहे आणि सरकारी धोरण केलं असल्यामुळे हे आता प्रत्येक गावात जायला लागलेलं आहे. सगळ्या विद्यापीठ आता ते करत आहे आणि विद्यापीठापूर्वी आम्हाला विरोध करत, आता सगळे विद्यापीठ आम्हाला सपोर्ट करतात, आम्हालाच विचारतात हे कसं करायचं, काय करायचं. कारण नवीन विषय आहे ना, त्यामुळे त्याला नाविन्य आलेलं आहे. अनेक नवीन लोक ह्याच्यात इन्व्हॉल्ड आहे आणि त्याला जोडून आम्ही समृद्ध आणि आनंदी गाव योजना सुद्धा सुरू केलेली आहे. ह्यामध्ये आता जवळजवळ अनेक गोष्टी आम्ही आरोग्य हा पहिला विषय घेतलाय.
म्हणजे हेल्थ टिकवण्यासाठी न्यूट्रिशन चांगला पाहिजे, व्यायाम पाहिजे, हा आम्ही सांगतो. आणि दुसरा विषय उद्योग आम्ही करायला सर्वांना विनंती करतोय. नैसर्गिक शेतीमधनं निर्माण झालेले प्रोडक्टमध्ये उद्योग आता आम्ही सुरू केलं आहे. ते तुम्हाला बोलवणार आहे मी इकडं बघायला. आपल्या किर्लोसला फळ प्रक्रिया केंद्र उभं केलेलं आहे आणि त्यामुळे या फळ प्रक्रिया केंद्राचा आम्ही प्रशिक्षण अनेक लोकांना देतो. 523 शेतकऱ्यांचं हे फळ संशोधन केंद्र आहे आणि 523 लोकांना आम्ही म्हणतोय नैसर्गिक शेती करा, पण पुढे जाऊन प्रक्रिया उद्योग सुरू करा. ते आता कुठलं ट्रेनिंग आपण सुरू करू? नैसर्गिक शेती प्रशिक्षण, फळ प्रक्रिया प्रशिक्षण, कुक्कुटपालन प्रशिक्षण आणि नर्सरी प्रशिक्षण, रोपवाटिका व्यवसाय, हे आपण सर्टिफिकेट कोर्सेस हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत सुरू केलेले आहेत. जे चालू आहेत आणि जे इंटरेस्टेड शेतकरी असतात, युवक असतात, त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी जे कौशल्य दिले पाहिजे ती आम्ही प्रॅक्टिकली हे कोर्सेस घेऊन शेतकऱ्यांना आणि युवकांना देत असतो. त्याचबरोबर आम्ही जे उद्योग कार्यक्रम सरकारचे आहेत ते आम्ही प्रशिक्षण देतो, राबवतोय. PMEGP आणि CMEGP, मराठीत काय म्हणतात? प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आणि मुख्यमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना ह्या केंद्राने राज्य सरकारच्या योजना आहेत. याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याने फळ प्रक्रिया संदर्भात प्रशिक्षण घेतलं, त्यानंतर ते आपल्या ह्या योजनेमध्ये सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमध्ये अर्ज करून ते लाभ घेऊ शकतात. 35% सबसिडीच्या योजना त्या आहेत आणि आपला स्वयंरोजगार ते सुरू करू शकतात. आणि या योजनेमध्ये जे लाभार्थी निवड होतात शासनाच्या माध्यमातून, त्यांचं प्रशिक्षण हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत घेतलं जातं. पण ह्या योजनेचं प्रशिक्षण नोडल संस्था म्हणून आम्ही कृषी विज्ञान केंद्र काम करतो. देवगड तालुक्यातील मोरवे येथील श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरात दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त 1.5 दिवस अखंड हरिनामाचा सोहळा उत्साहात साजरा केला गेला.
लिम्का आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर प्रोफेसर डॉक्टर दिनेश किशोर गुप्ता यांनी एक अनोखी कलाकृती साकारली आहे. अवघ्या काही मिनिटात त्यांनी एका सिग्नेचरपासून भगवान विठ्ठलाची चित्ररचना केली आहे. पाहूयात. मळेवाड कोंडुरे देऊळवाडी येथे रविवारी चौघा ग्रामस्थांवरती हल्ला करून गंभीर जखमी केलेल्या त्या बिबट्याला अखेर वनविभागानं 10 तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानं सायंकाळी 6च्या सुमारास जेरबंद केलंय. हा बिबट्या पूर्ण वाढ झालेला असून तो कुठल्याही प्रकारे जखमी किंवा आजारी नाही. त्यामुळे त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं सावंतवाडी वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी सांगितलंय. रविवारी मळेवाड नजीकच्या कोंडुरे देऊळवाडी येथे भर दुपारी बिबट्यानं वस्तीत शिरून चौघांवरती हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. यामध्ये प्रभाकर मुळीक, सूर्यकांत सावंत, आनंद नावी, पंढरी आजगावकर हे गंभीर जखमी झाले होते. सद्यस्थितीत त्यांच्यावर गोवा मेडिकल कॉलेज येथे उपचार सुरू आहेत. या प्रकारानंतर परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हल्ला केलेला बिबट्या मुळीक यांच्या घराबागील बागेत लपल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला होता. त्या बागेच्या चारही बाजूंनी पावसाचं पाणी साचलं होतं. त्या पाण्यातून बाहेर जाणं बिबट्याला कठीण असल्यानं तसा संशय व्यक्त केला होता. परंतु रविवारी तो उशिरापर्यंत निदर्शनास आला नव्हता. वनविभागानं काल सकाळी पुन्हा एकदा उपवनसंरक्षक मिलिंद शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याची शोध मोहीम हाती घेतली. काल सकाळी 8:30 वाजल्यापासून जखमी मुळीक यांच्या घरामागील बागेत वनविभागाची टीम दाखल झाली होती. यामध्ये वनक्षेत्रपाल सुहास पाटील, आजगाव वनपाल पृथ्वीराज प्रताप, मळगाव वनपाल प्रमोद राणे, आजगाव बांदा, मळगाव माझगाव वन परिमंडळातील वन कर्मचारी तसंच कुडाळ आणि सावंतवाडी येथील जलद कृती दलाचे कर्मचारी सहभागी झाले होते. शोध मोहिमेत हा बिबटा मुळीक यांच्या बागेला लागून असलेल्या नदीच्या ठिकाणी मोटर पंपाच्या शेडमध्ये लपल्याचं निदर्शनास आलं. यानंतर वनविभागानं 2 पिंजऱ्यांच्या साहाय्यानं त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. यामध्ये पंपाच्या शेडचा दरवाजा खालून कट करून त्या ठिकाणी लोखंडी पिंजरा बसवण्यात आला. त्यानंतर शेडच्या पत्र्यावर चढून आतमध्ये पाणी ओतून त्याला हुसकावलं. यानंतर बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला. साधारण 10 तासांच्या या पकड मोहिमेला सायंकाळी 6 वाजता यश आलं. या मोहिमेत वनविभागाला स्थानिक ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं. जेरबंद केल्यानंतर या बिबट्याला वनविभागानं ताब्यात घेतलं. हा बिबट्या बिथरलेल्या अवस्थेत असल्यानं त्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात सोडणार असल्याचं वनक्षेत्रपाल पाटील यांनी सांगितलं. रविवारी बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्याला तात्काळ जेरबंद करा अशी मागणी ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली होती. या मागणीचा विचार करता मळेवाड कोंडुरा उपसरपंच हेमंत मराठे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेचं ग्रामस्थांची मागणी त्यांच्या कानी घातली होती. पालकमंत्री यांनी या मागणीची दखल घेत तशा सूचना वनविभागाला दिल्या होत्या. वनविभागानं काल दिवसभर मोहीम राबवत बिबट्याला जेरबंद केल्यानंतर मराठे यांनी वनविभागासह पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार मानले.
देवगड कुणकेश्वर येथे प्रगती ग्रामपंचायत संघ व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीनं व्यवसाय वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला। देवगड कुणकेश्वर येथे प्रगती ग्रामपंचायत संघ व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीनं व्यवसाय वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला। या ठिकाणी व्हिडिओ कुणकेश्वर कोकणची काठी आज पूर्ण देशाच्या नकाशावर ते पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी गेलेला आहे आणि या सगळ्याचा विचार करता या ठिकाणी असलेली ग्रामपंचायत, देवस्थान किंवा आणि बाकीच्या काही संस्था आहेत, तर येणारा पर्यटक या ठिकाणी कसा थांबेल आणि त्याच्या सर्व सुविधा त्या ठिकाणी कशा मिळतील या दृष्टीने त्यासुद्धा क्वालिटी आणखीन व्हरायटीमध्ये चांगल्या प्रकारे कशा दिल्या जातील यासाठी हे ग्रामपंचायत आणि देवस्थान सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्या विचाराधीन आहेत। आज जर बघितलं तर या ठिकाणी जवळजवळ 27 ते 28 महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे। या प्रशिक्षणामध्ये या बँक ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे BORT या सगळ्या पुरस्कृत या सगळ्या लोकांनी आणि त्यांची माणसं इथं येऊन या ठिकाणी आमच्या महिलांना एक कौशल्य आणखीन त्या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे याचं एक चांगला मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांनी जे काय आता आम्ही जे बघितले, जे चाकले, जे खाऊन बघितले किंवा त्याची पदार्थाची ठेवण, त्याची क्वालिटी, त्याचा रंग हे सगळं बघितलं तर आज जे पर्यटकांना हवं असतं हे सगळं या ठिकाणी आज या आमच्या महिलांनी सादर केलेलं आहे। आणि मला वाटतं की या ठिकाणी जो पर्यटक यायचा आणि जो बाहेर जायचा तर ह्या सगळ्या महिलांनी हातात हात घालून जर काम केलं आणि अशा प्रकारची व्हरायटी या ठिकाणी लागण्या ज्या क्वांटिटीमध्ये ज्या संख्येमध्ये लागणार आहे आणि त्याप्रमाणे सर्व्हिस दिली, सुविधा दिली, क्वालिटी दिली तर इथं येणारा पर्यटक हा 2 दिवस राहील, 4 दिवस राहील। या सगळ्या गोष्टींची आज तुम्हाला माहिती आहे की कोकणी पदार्थाला एवढी मागणी आहे की त्या कोकणी पदार्थांची चव चाखण्यासाठी या ठिकाणी सर्व पर्यटक, भाविक, भक्तजण येत असतात। बाहेरचे सुद्धा लोक या ठिकाणी, परदेशातले लोक सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि त्या दृष्टीने आज जरा समाधान वाटतंय, बरं वाटतंय की आपण त्या दृष्टीने आमच्या महिला आणखी आमचे सरपंच, पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गस्थ होत आहेत, पदार्पण करतायत की जेणेकरून इथल्या इथे सर्व सुविधा झाल्यानंतर जो आर्थिक स्रोत आहे किंवा महिला सबलीकरण म्हणा की स्वतःच्या पायावर स्वतःची प्रत्येक महिला उभी राहील जेणेकरून त्याचा मुलांना, पूर्ण संसाराला आणि पर्यायाने गावाला आणखीन देशाला हातभार लागेल आणि दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी बहुमत सहकार्याने भरपूर मदत होईल। त्या दृष्टिकोनातून ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हे जे प्रशिक्षण घेतलेलं आहे या प्रशिक्षणार्थी आणि आमच्या ग्रामपंचायत आणि सर्वांचंच मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानेन, धन्यवाद देईन आणि अशा प्रकारचं हे आणखीनही त्याच्यात वाढ होईल अशा प्रकारचं या ठिकाणी अशीच प्रशिक्षणे या ठिकाणी राबवण्यात यावी असं मी या ठिकाणी स्वप्न बाळगेन। आणखीन त्यासाठी मी कुणकेश्वरच्यांनी प्रार्थना करेन की या सर्व क्षेत्रात, या सर्व कार्यात या ठिकाणी चांगल्या प्रकारे भरीव काम या ठिकाणी होण्यासाठी कुणकेश्वराची प्रचंड शक्ती या सर्वांना लाभो अशी चरणी प्रार्थना करीन। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद। नमस्कार, आम्ही बँक ऑफ इंडिया, RS, ETI, उमेद आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या गावातील महिलांसाठी 18 ते 45 या वयोगटातील महिलांसाठी हा उपक्रम राबवलेला होता। या उपक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जे नाट्याचे प्रकार आहेत ते आपण इथे त्यांना त्याचं ट्रेनिंग दिलंय आणि आमच्या गावात पर्यटन स्थळ म्हणजे कुणकेश्वर हे एक पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळाच्या ठिकाणी बाहेरून बऱ्याच वेळा पर्यटक येत असतात आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे खाण्याचे पदार्थ मिळावेत याच्या अनुषंगाने हे ट्रेनिंग आपण इथे त्यांना उपलब्ध करून दिलं होतं। या ठिकाणी आम्हाला आज ते 26 तारीखपासून आज 11वा दिवस आहे। या 11 दिवसात त्यांनी वेगवेगळ्या विविध प्रकारचे, मग त्यात केक असून देत, मोदक असून देत, मोमोज असून देत, पुरणपोळ्या असून देत, त्याच्यानंतर इतरही काही जे पदार्थ आहेत या सर्व नूडल्स आहेत, त्याच्यात फ्राय राईस आहेत, अशा वेगवेगळ्या सुमारे 28 ते 30 प्रकारच्या पदार्थांचं आता इथे प्रदर्शन मांडलंय आणि हे आज उत्तम प्रकारे प्रशिक्षणाचा हा 11वा दिवस आहे। उद्या त्यांची इथे कुडाळ येथे परीक्षा होणार आहे
आणि या परीक्षेतनं या महिलांनी ज्या सहभाग घेतला त्यांची कुठे येथे परीक्षा होईल आणि याचा आम्हाला आमच्या पर्यटन स्थळामध्ये किंवा आमच्या कुणकेश्वर गावातील महिलांचा आर्थिक स्तर जो आहे तो उंचावण्यासाठी मदत होणार आहे. मी या बँक ऑफ इंडिया, RSCTI या उमेद चे आभार मानेन की त्यांनी आमच्या महिलांसाठी हा उपक्रम उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मालवण मेढा येथील समुद्रात मासेमारीसाठी गेलेली छोटी नौका वारा आणि लाटांच्या तडाख्यात पलटी होऊन 3 मच्छीमार समुद्रात फेकले गेलेत. यात 2 जण बचावले असून एक मच्छीमार बेपत्ता झालाय. स्थानिक मच्छीमारांकडून त्याचा समुद्रात शोध सुरू आहे. शहरातील मेढा जोशीवाडा येथील कीर्तिदा लीलाधर तारी, सचिन सुभाष केळुसकर, जितेश विजय वाघ हे 3 मच्छीमार आज सकाळी मेढा राजकोट येथील समुद्रात सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान मासेमारी करण्यासाठी गेले होते. यावेळी समुद्रात जोराचा वारा व मोठ्या लाटांच्या तडाख्यात मासेमारी नौका पलटी झाली, जी 3ही मच्छीमार समुद्रात फेकले गेले. या अपघातात कीर्तिदा तारी व सचिन केळुसकर हे सुखरूप किनाऱ्यावर पोहोचले. मात्र जितेश वाघा समुद्राच्या पाण्यात पडून बेपत्ता झालाय. स्थानिक मच्छीमारांच्या सहाय्यानं त्याचा समुद्रात शोध सुरू आहे. मीरा भाईंदरमधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंड्यासाठीचा मोर्चा आहे. मात्र सत्ताधारी पक्षानं मराठी माणसाचं उच्चाटन करायचा डाव मांडलाय असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केलाय. पाहूयात. मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही, जसं त्यांनी सांगितलं होतं कुठलाही झेंडा नाही, मराठी हा अजेंडा. त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडली ती सुद्धा त्यांच्या समोरच्या माणसाच्या अरेरावीमुळे घडली, नपेक्षा घडली नसती. पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय. कारण काल खासदार निशिकांत दुबेंचं वाक्य तुम्ही ऐकलं असेल, रात्री 3-3:30 वाजता कार्यकर्त्यांना घरी जाऊन अटक करता. इथं आणीबाणी जाईना कसली. संविधानाची हत्या दिन साजरा केला बरं का. भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते, रोज. मी अतिशय जबाबदारी रोज हत्या करते. एकच महाराष्ट्रातील जनतेसाठीच विचारतो, गेल्या 3 वर्षात महाराष्ट्रात एकही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली नाही. ही संविधानाचा सन्मान की संविधानाची हत्या की संविधानाचा अवमान, एवढं एकच जरी लक्षात घेतलं तर कळेल. लोकशाहीच्या मुळावर येणारी लोक आहेत ती. त्यांना वेगळं म्हणजे उदाहरणार्थ पहलगाम कसं विसरवायचं हा त्यांचा मूळ अजेंडा असतो. अजेंडा काय की तुम्ही पहलगाम मधनं बाहेर या. पहलगामचे मारेकरी मिळत नाहीत आजही. लाज वाटली पाहिजे. पुलवामाचं तेच आहे ना अजूनही. पुलवामाचं कुठे आहे? आणि तुम्ही आपल्या माध्यमातून सातत्यानं हे अशा बातम्या दिवसभर दाखवत राहणार का? तर त्याच्यातून सुद्धा त्यांना एक नॅरेटिव्ह सेट करायचंय. हिंदी मराठी. महाराष्ट्रानं हिंदीला कधी विरोध नाही केला बरं का. महाराष्ट्रात कधीही तू हिंदू बोलतोय, हिंदी बोलतोय म्हणून कोणी कोणाला मारलं नाही. महाराष्ट्रात आणि मुंबई राजधानीत हिंदी सिनेमाची सगळी बॉलिवूड ज्याला म्हणतात ते तिथं आहे. ते संपन्न झालं, प्रगत झालं मुंबई, महाराष्ट्रात. महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाव खेड्यातल्या माणसाने पण कोणाला मारलं नाही. मग कशासाठी करताय डांगोपिटा? तुम्हाला सगळ्यांना एक आठवण करून देतो. सुशांत सिंग नावाच्या एका कलावंतानं आत्महत्या केली. कलावंत होता, त्याची आत्महत्या झाली. पोलिसांच्या चौकशी सगळं निष्पन्न झालं. बिहारच्या निवडणुकीत कमळ लावून भारतीय जनता पार्टीने प्रचार सुशांतचा फोटो लावून केला. तुम्ही नाही भूलेंगे. काय संबंध होता सांगा? विधानसभेच्या निवडणुकीत सुशांत सिंगची आत्महत्या आणि बिहारच्या निवडणुकीत तुम्ही नाही भूलेंगे. कळत नाही का आपल्याला अजूनही? आता स्वतः तेच चालू आहे. ते सगळं बिहारच्या निवडणुकीसाठी सुरू आहे. आणि मग तिथे त्याचं पोलरायझेशन ज्याला म्हणतो, ध्रुवीकरण कसं करावं, त्याचा हा सगळा त्यांचा ते कपट कारस्थानी लोकांची टीम आहे त्यांच्याकडे. ते नावानिशी करत नाही बरं का. तुम्ही समाज माध्यमांवर जा, सोशल मीडिया त्याच्यावर जा, बिन नावाचे असतात सगळे. बापच नसतो त्यांचा. पाकड्या तिकड्या घाणेरड्या टीका करणारी माणसं सतत चालू असतं. ट्रोलिंग, पैसे देऊन ट्रोलिंग साठी बसवलेली टीम आहे. महाराष्ट्र विकला जातोय असं त्यांना वाटतं.
काल दुबे काय म्हणाला? हेच तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणतोय ना, महाराष्ट्रातलं उद्योग गेले. दुबे काय म्हणाला? तुमच्याकडे काय आहे? तुमच्याकडे एकतरी उद्योग आहे का? सेमीकंडक्टर पण गुजरातला गेलं. इन्स्टिट्यूट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर IFSC गुजरातला गेलं. सगळे उद्योग गुजरातला नेले. तुमच्याकडे काय आहे? कोणी विचारलं? झारखंडच्या खासदारांनी मराठी माणसाला विचारलं बरं का. आमच्या पैशावर जगताय हा माज भारतीय जनता पक्षाचा खासदाराला आला कुठून? चिड येत नाही मराठी माणसाला? लाचार बसलेत ते भारतीय जनता पार्टीत सगळे लोक. ती लाचारांची फौज आहे आणि त्या लाचारांनी महाराष्ट्राला अवमानित करण्याचं, म्हणजे क्षणाक्षणाला महाराष्ट्राला अवमानित करतात आणि प्रत्येक दिवशी या देशाच्या लोकशाहीची हत्या करतात. म्हणून याचा निषेध करताना काल सुद्धा जी घटना घडली, ती काय घटना तिथे घडली, मोर्चा काढू देणार नाही, त्यांना मोर्चा काढू देता? ही लोकशाही. रात्री जो पहाटे अटक करता, ही लोकशाही. मराठी माणसा आता तरी जागा हो बरं का. तुम्ही कोकणात असाल पण कुणाला मत देता एवढं लक्षात ठेवा. लाचारांची फौज कोकणाने उभी नाही करता का? उभ्या देशात काँग्रेस भरघोस मताने जिंकत होती. एकमेव कोकणात होती तर फक्त एकच खासदार विरोधी पक्षाचा आला होता. 48 पैकी 47 खासदार काँग्रेसची निवडून होते. हे अशी कोकणाची भूमी होती. ती स्वाभिमानींची भूमी होती. त्या भूमीमध्ये बॅरिस्टर नाथपै होते. त्या भूमीमध्ये मधु दंडवते होते. आता कोणी तुम्हीच विचार करा. सावंतवाडी शहरात महावितरणच्या समस्या संपता संपत नाहीत. पाऊस नसताना बाहेर चक्क ऊन पडलेलं असतानाही विद्युत पुरवठा 2-2 मिनिटे टिकत नाही. यामुळे ग्राहकात कमालीचा संताप पसरला आहे. विजेच्या सततच्या ऐजामुळे ग्राहकांची विद्युत उपकरणं खराब होत आहेत. या नुकसानीला जबाबदार कोणाचा सवाल केला जात आहे. त्यात उपकार्यकारी अभियंता फोन उचलत नसून वीज वितरणचे फोनही व्यस्त आहेत. मंत्री आमदारांच्या नियोजनासाठी घेतलेल्या बैठकानंतरही या गलथान कारभारात बदल झालेला नाही. या बैठकांचा शून्य परिणाम दिसत असल्यानं ग्राहकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत या समस्या संपणार कधी असा सवाल केलाय. दरम्यान बाजारपेठेतील लाईनमध्ये फॉल्ट असल्याची माहिती वीज वितरण कार्यालयाकडून दिली आहे. काल सोमवारी कामाचा दिवस असताना तसंच यापूर्वी कामं केलेली असताना नेमका फॉल्ट कशात आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. तर कोकणचा मोठा सण गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला असताना या समस्या संपणार तरी कधी हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. आमच्या पैशावर जगताय असं ते म्हणाले महाराष्ट्राला. अरे पण तू भाजपचा खासदार आहे. विचारा ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तुलाही मान्य आहे का? विचार त्या लाचार मिंध्यांना आणि सगळ्यांना विचारा ना. निशिकांत दुबे जे बोलले ते तुम्हाला लागलं की नाही लागलं? त्या लाचार असेच बूट चाटत राहणार तुम्ही. केंद्राची हिंमत होती त्यांची इथं अशी बोलण्याची महाराष्ट्राच्या बद्दल. असा महाराष्ट्र कधीच नव्हता. 106 होतात त्यांनी प्राण अर्पण करून महाराष्ट्र निर्माण केलाय. त्यांच्यावर गुळणी फेकतो तो. आम्ही शंडासारखे इथून डायव्हर्ट ताबडतोब. कशासाठी डायव्हर्ट करता विषय? विषय महाराष्ट्राचा आहे, विषय मराठी माणसाचा आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. तुमच्याकडे काय आहे त्या दोघांनाही विचारलं त्यांनी. महाराष्ट्रात तुमच्याकडे कोणते उद्योग आहेत विचारलं. माझ्याकडे खाणी आहेत, तुमच्याकडे काय आहे? माझ्याकडे रिलायन्स आहे, तुमच्याकडे काय आहे? ती रिफायनरी गुजरातमध्ये आहे, तुमच्याकडे काय आहे? विचारलं ना. विचारा सत्ताधाऱ्यांना, त्या प्रश्नांची उत्तर द्या म्हणून. महाराष्ट्राला लुबाडणाऱ्या आणि लाचार लोकांचं सरकार तुमच्या मुळावरच येणार, लक्षात घ्या. नमस्कार, मी डॉक्टर संजय केसरे, IMA अध्यक्ष कुडाळ सावंतवाडी सुरडा वेंगुर्ला. माझ्यासोबत माझ्या IMAचे सर्व पदाधिकारी इथे हजर आहेत. आज एका महत्त्वाच्या विषयासाठी आपल्याशी बोलणं करतोय. CCNP हा कोर्स होमिओपॅथिक डॉक्टरसाठी गेले काही वर्षभर लागू झाला आणि तो कोर्स केल्यानंतर त्या डॉक्टरांना ॲलोपॅथीची परवानगी दिली जाते. आणि हे असून त्याच्यामध्ये सुद्धा अजून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा चालू होणार आहे. तर या संदर्भात मी आपल्याशी बोलू इच्छितो की MBBS हा कोर्स ॲलोपॅथिक आहे, त्यासाठी 4.5 वर्ष
शिकावं लागतं, 1 वर्ष इंटर्नशिप असते आणि त्यातून मग डॉक्टर तयार होतो आणि तो ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतो. पण होमिओपॅथीचे जो कोर्स आहे त्याचं जे सायन्स आहे, त्याचं जे शास्त्र आहे ते पूर्णतः वेगळं आहे. त्याचा आणि ॲलोपॅथीचा काही संबंध नसताना एक तोटक्या ज्ञानावरती किंवा तोटक्या कोर्सवरती 1 वर्षाच्या ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची मुभा सरकार देते आणि त्यांना ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या पंक्तीमध्ये आणून बसवते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण हे मेडिकल सायन्स जे आहे ते अत्यंत दररोज अपडेट होतं आहे आणि अशा ह्याच्यामध्ये त्रोटक ज्ञानावरती जर पेशंटचे उपचार होतील तर ते पेशंटसाठी सुद्धा घातक आहेत आणि सर्व MBBS डॉक्टर जे आहेत त्यांच्यासाठी हे मानसिक खच्चीकरणसुद्धा होत आहे. तर आमची अशी विनंती आहे की प्रत्येक कोर्सला त्याची व्हॅल्यू आहे, त्याची डिग्निटी आहे. जसं की आयुर्वेदाला आयुर्वेदिक डिग्निटी आहे, होमिओपॅथीला होमिओपॅथिक डिग्निटी आहे. त्यांनी आपापल्या कोर्समध्ये प्रगती करावी, रिसर्च करावा, त्याच्यामध्ये नवीन नवीन शोध लावावेत. पण ही क्रॉसपॅथी किंवा इकडचं ज्ञान घ्यायचं आणि इकडचं वापरायचं किंवा ही बॅकडोर एंट्री ही एकदम चुकीचं आहे. सर्वांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे धोकादायक आहे आणि मुळात जे सायन्स आहे ते सायन्स एका बाजूला टाकून ही बॅकडोर एंट्री करून नवीन ॲलोपॅथीमध्ये डॉक्टर्स हे होऊ पाहत आहेत. तर ह्याला आमचा कडक विरोध आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या केस काही नवीन नाही आहे, पण ह्या केसवरती कोर्ट केस पण चालू आहे. कोर्टाचा निकाल अजून लागलेला नाही आहे. तरीसुद्धा हा निर्णय प्रलंबित असताना सुद्धा ही जी घाई केली जाते, ही जी नोंदणी आहे किंवा हा कोर्स जो आहे त्या डॉक्टरांना प्रमाणित केलं जातं, हे एकदम चुकीचं आहे आणि हे सर्व ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या मानसिक खच्चीकरणाचा फार मोठा प्रयत्न चालू आहे. तर यासाठी आम्ही हा मेमोरंडम आज तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांना दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. अपेक्षित प्रतिक्रिया समजा नाही आली तर राज्यस्तरीय हा जो बंद दिनांक 11 जुलै रोजी राज्यस्तरीय बंद आम्ही करण्याच्या तयारीत आहोत. त्या दिवशी पूर्ण वैद्यकीय सेवा बंद राहतील. या बंदमध्ये सर्वच ॲलोपॅथिक डॉक्टर्स असणार आहेत. त्याच्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, त्यानंतर एम्स म्हणून आहे, त्याच्यानंतर मार्ड आहेत, MBBS स्टुडंट आहेत आणि मॅगमो म्हणजे महाराष्ट्र जे असोसिएशन आहे डॉक्टरांचं, मेडिकल ऑफिसरांचं, ते सुद्धा आमच्या ह्या सहभागामध्ये सहभागी आहेत. तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि ही बॅकडोर एंट्री बंद व्हावी. ज्यांना कोणाला ॲलोपॅथी शिक्षण घ्यायचं आहे त्यांनी MBBS करूनच ॲलोपॅथीमध्ये प्रवेश घ्यावा, अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मालवणात नौका झाली पलटी, 1 मच्छीमार बेपत्ता, 2 सुखरूप. वीज समस्या संपता संपेना आणि नवीन GRनं ग्रामीण विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात, आमदार शेखर निकम यांचा सभागृहात आरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.